गिरीश सर, काही भूमिका अशा असतात की आपल्या एक सर्वसाधारण कक्षेच्या बाहेर असतात, कम्फर्ट झोनच्या बाहेर. तर तिथे पोचण्याचा जो स्ट्रगल असतो ती मिळेपर्यंत, आणि ती नंतर मिळाल्यानंतर ते सापडणं, तो तो थोडा प्रवास सांगू शकाल एखादं उदाहरण देऊन? खरं तर कुठल्याही नटाने असं म्हणू नये की ही माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेरची भूमिका आहे. मी जर दिग्दर्शक असेल तर मी त्याला म्हणेन की मग करू नकोस तू, नाही का? म्हणजे तुझं या क्षेत्रात आलायस आणि तुला हा रोल जर मी दिला आहे आणि तू म्हणतोस की माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे, मग घरी बस ना, तू नको करूस. पण तरीसुद्धा तू म्हणतोस तसं की काही भूमिका थोड्या त्रासदायक होतात. त्रास सहन करायला लागतो, कारण तुम्हाला प्रयोग करायचे असतात, तुम्ही स्वीकारलेलं असतं. त्यातल्या त्यात त्रास कमी करून घेणं आपण करू शकतो, त्रास सवयीचा करून घेऊ शकतो, किंवा ती भूमिकेचा पुरता आहे बाबा मग आपण करूया ना असं करू शकतो. 2-3 उदाहरणं देईन. मी जेव्हा शिवाजी महाराज ही भूमिका केली, आकाश मिठी, अफजल खान वधावरचं नाटक, नाही म्हणण्याजोगं काहीच नव्हतं. चंद्रलेखा नावाची संस्था होती मोठी, मोहन वाघ प्रोड्युसर, दिलीप कोल्हटकर सारखा दिग्दर्शक होता, वसंत कानेटकरांसारखे लेखक होते, आणि मी शिवाजी महाराजांचा रोल मला ऑफर झाला होता. का नाही म्हणशील तू? बरं, तसं बघितलं तर दुसरं मोठं व्यावसायिक नाटक, म्हणजे दीपस्तंभानंतर लगेच मिळालेलं नाटक. म्हणजे मी नाही म्हटलं असतं तर मीच मला घरी रात्री चोपून काढला असता, कारण मूर्ख आहेस का तू? नाटक घेतलं तेव्हा मला त्यातलं काही डिस्कम्फर्ट म्हणूया किंवा काय जे म्हणूया ते नाही जाणवलं, कारण तेव्हा काही आपण करत नाही, ज्याला आपण म्हणतोय की ॲडिशनल गोष्टी, त्या सगळ्या अटायरमधल्या. उत्तम बोलायचो मी. शिवाजी कानेटकरांची भाषा होती एकतर, माझी भाषा बरी आहे, त्याच्यात त्याला छान संवाद होते. पण जेव्हा ते सगळं आलं, अंगावर लागलं, तर ते घेऊन खूप लोकांनी खूप छान रोल केलेले आहेत, मी असं बोलू नाही खरं तर. पण मला ते मी खूप असह्य, मला सतत त्याचं म्हणजे काही दिवसांनी तुम्हाला काही गोष्टींची सवय होते असं म्हणतात, पण मला 125 प्रयोग, मी जवळपास 150 प्रयोग त्याचे केले, पण मी त्याच्यातून बाहेर नाही येऊ शकलो समहाव. आणि मग मला त्याचा भूमिकेचा मग त्रास व्हायचा. म्हणजे प्रयोग संपल्यावर मी दमायचो, किंवा मला कुठे कुठे अंगाला अननोन स्ट्रेन येतात ना तुमच्या, तसे स्ट्रेन येतात बघ मसल्सवर, तसे आलेले असायचे. मग मी नंतर असा खूप असा रिलॅक्स व्हायचो वगैरे, अडकल्यासारखं झालं. हां. पण त्या नाटकातला एक खूप चांगला भाग असा की बखरीत किंवा इतिहासात अफजल खान वधाच्या प्लॅनिंगबद्दल शिवाजी महाराजांनी तेव्हा काय केलं असेल, हे कितपत लिहिलेलं असेल, आय डोंट नो, वी डोंट नो. इतिहासकारांना कितपत माहिती, आय डोंट नो, माहीत नाही. पण म्हणजे जेव्हा हा मुद्दा आला ना मध्ये की थिएट्रिकल लिबर्टी, जो मी तर सिनेमाचं नाव घेत नाही, पण त्या सिनेमाच्या बाबतीत जेव्हा आला की लिबर्टी कितपत घ्यायची, तर मला अशी लिबर्टी आवडते. कानेटकरांनी एखादा आर्मीतला ऑफिसर आपल्या सबऑर्डिनेट्सना एक मॉडेल, त्या भागातलं जिथे युद्ध होणार आहे तिथलं प्रतापगडाचं मॉडेल ठेवून शिवाजी महाराज आपल्या सगळ्या सवंगड्यांना, साथी सोबत्यांना, सेनापतींना अफजल खान वध हा प्लॅन हातात काठी घेऊन समजावून सांगतात. दिस इज लिबर्टी. काय वाटायचं माहितीये ना, मला करताना पण वाटायचं मजा, लोकांना बघताना वाटायचं, सरळ समोर उभा आहे असेल की इथे नाही असं होईल, हे जावळी इथून, हे तुम्ही इथे रोखाल, इथे कापलेली झाडं असतील ती पाडाल, मग इथे हे अडकेल, मग इथून आम्ही वर जाऊ, इथे तुम्ही दुसरा एक लोकांना तिथे थांबवून ठेवायचं आहे, मग हा शामियाना, इथे तुम्ही यायचं आहे, हे तो काठीने दाखवायचा. तर हे करताना वगैरे खूप मजा यायची मला. पण ते सगळं इनऑल घेताना म्हणजे मला विग असायचा, भुवया असायच्या, नाक खोटं लावलं जायचं, मिशा, दाढी, कल्ले, जिरेटोप, पॅडिंग, त्याच्यावर अंगरखा आणि मोजळ्या. मला आठवतं आहे पहिला प्रयोग रात्री 12:30 वाजता ओपन व्हायचं तेव्हा नाटक. चंद्रलेखाची पद्धत ती होती ना, 31 डिसेंबर 12 वाजता पहिला प्रयोग. आदल्या रात्री मला ताप आलेला होता, मी इलेक्ट्रॉलवर होतो, अशक्तपणा आलेला होता. मी नॉर्मली कशी पद्धत असते पहिल्या प्रयोगाला की आपण पूर्ण सगळे रेडी होतो आणि मग जरा जाऊन तिथे वावरून बघतो सेकंड बिलला वगैरे, आणि नंतर मग विचारतात सगळे रेडी का, द्यायची का, मग सगळेजण येतात, काय पूजा बिजा होते किंवा ओंकार बिंकार म्हणतात, वेगवेगळ्या पद्धती असतात, पण सगळे रेडी असतात. इथे काय झालं, उशीर झाला थोडासा आणि माझं एंट्री लेट होती नाटकात.
म्हणजे कानडकरांच्या नाटकात हिरो जसा येतो तशीच होती ती, की विंगेत गलबला आणि मग घाणेकर यायचे ना, तशीच ती एंट्री होती. शिवाजी महाराजांची एंट्री होती लेवलवरून. मध्ये असं लेवल होती, असं कमान विमान त्याला लेवल, आणि त्यातनं मी उतरायचो खाली. सो मी तयार नव्हतो झालेलो आणि घाई झाली, म्हणजे उशीर झाला म्हणून मला हे म्हणाले की आम्ही सुरू करतो, नाहीतरी तुला आता फायनल टचअप तुझं राहिलंय किंवा काय राहिलंय. आणि तिथेच माझं पहिल्यांदा मी असा झालो, अरे बापरे, नाटक सुरू झालंय पण मी रेडी नाही आहे. तो जो एक पहिल्यांदा एक असा येतो तो झाला. नंतर मी तयार होऊन जाणार तेवढ्यात मला अजून आठवत आहे, मोहन वानगांची मोठी मुलगी, तिने कुठून तरी मोजड्या मागवल्या होत्या, त्यात ती घरी विसरली होती का काय, तिने मोजड्या आणल्या आणि म्हणलं की अरे गिरीश, त्या घरी राहिल्या होत्या, त्या मी आत्ता घेऊन आले, ह्या बघ, ह्या घालून बघ. त्या मी घातल्या, पण त्या मोजड्या घातल्यानंतर ना त्या खालून रफ करायला लागतात, नाही तर त्या सरकतात, कारण ते नुसतं लेदर असतं. आता त्या घातल्या मी, ते गेलो, तोवर एंट्री आली आणि मी गेलो विंगेत. आणि विंगेत म्हणजे एंट्रीला मी लेवलवरून पाय जो ठेवला तो एवढा सरकला 6 इंच साप, आणि मी असा, आणि तिथे जे माझं तोंड कोरडं झालं ते मी आयुष्यात कधी, डॉक्टर असून सुद्धा मला कळत नाही की माझ्या सलायवरी ग्लँड्स एवढ्या कशा बंद पडल्या. मडक्यामध्ये सागरगोटे टाकून हलवावं तशी माझी जीभ कोरडी थंड पडलेली होती आणि माझ्या पूर्ण बकल कॅव्हिटीमध्ये कुठेही ओलावा नव्हता. ऑलरेडी डिहायड्रेट झालेलो होतो ताप आल्यामुळे, त्यात हे टेन्शन ऑलरेडी बिल्टअप झालेलं होतं, त्यात तो पाय झापकन सरकला. समोर शिवाजी मंदिरचा हाऊसफुल ऑडियन्स, रात्री 12:30 वाजलेले, आणि काय जो सीन मी तो केला आहे. आणि तिथून तो फोबिया म्हण काय म्हण त्यातनं मी बाहेर आलो, पण कम्फर्टचा विषय निघाला म्हणून की मला, तुम्ही म्हणतात तसं की हा कॉस्ट्युम, तो गेटअप, ह्याबद्दलचा डिस्कम्फर्ट असेल, पण काही आपल्या हाताला त्यांच्या मनोव्यापारांच्या दृष्टीने लागत नाहीत, जसं कुसुम मनोहर लेले मधला असेल म्हणा, किंवा असे काही की ते समजणं डिकोड घेतलं होतं. म्हणजे मला असं वाटतं की तो गोल्ड मेडलिस्ट इंजिनियर आहे, त्याचा उद्देश क्लिअर आहे, तो हुशार आहे भयंकर, त्याला आधीच्या बायकोपासून मूल नाही आहे, त्याला मूल हवं आहे, त्यांनी नाव नोंदवलं. म्हणजे जो अत्र्यांचा मुद्दा आहे ना, की गलथान विवाह संस्थांचा गलथान कारभार, मूर्ख नातेवाईक आणि भोट किंवा अतिशय बावळट अशी नवरी मुलगी, हे 3 टार्गेट्स आहेत त्यांचे, टोमिनोवेसमधले शेवटचे. याच्यावर ते शेवटी बोलतात. विलनच्या तोंडी मेसेज दिला पहिल्यांदा, म्हणजे अत्रेच आणि गडकरीच करू जाणे. एकच प्यालामध्ये दारूबद्दलचे दुष्परिणाम तळेराम सांगतो आणि टोमिनोवेसमध्ये लखोबा लोखंडे हे 3 लूपहोल्स सांगतो. तसं त्याच्यात त्याची हे क्लिअर आहे. त्यांनी नाव, मला अजून बोलकी वाटते रिॲक्शन, विनय मांडके त्याची बायको नाटकाला आली होती. विनय मांडके सिंगर होतो, माहीत असेल तर ती नाटक संपल्यावर मला काय म्हणाली की अरे तू इतकं प्रेम तिच्यावर करतोस, कसं तिला तुझ्याबद्दल शंका येईल, दॅट इज द रोल. तो इतकं तिच्यावर प्रेम करतो ना की ती अशीच होते एकदम. आणि नंतर तो सांगतो की ठीक आहे, माझा मतलब साध्य झालेला आहे, मला मूल मिळेल, तू जा आता, व्हॉट इज रॉंग इन इट. इथे विचित्र आहे वाक्य, पण त्याच्या पद्धतीने मी ते विचार केला की व्हॉट इज रॉंग इन इट. आणि तो म्हणतो की मला मारामारी नाही करायची, मला तुला माराविरायचं नाही, तू असं अंगावर बिंगावर येऊ नको माझ्या, तू जा, तू काकुळतं येऊन सांगतोय. आणि मी असा तो प्ले केला होता त्यात की तू जा, तू बाई तू नको ना, तू जा ना, असं तो तिला विनंती करतोय, तू जा. त्याला फक्त ती राहायला हवी, आणि आता मूल आणि माझी बायको. सो मला मूल हवं आहे, माझी बायको आहे, माझा सेटअप आहे, त्यात मला मूल नव्हतं, ते मिळालं, यू गो. असा तो एक विचित्र, भित्रा पण हुशार आणि अतिशय पाताळयंत्री म्हणूया आपण, किंवा असा तो विलन जो होता ना, तो विलन म्हणजे पहिल्यापासूनच मला 2 प्रकारचे विलन आपण म्हणतो. एक राक्षस असतो, ज्याचे सुळे बिळे बाहेर असतात आणि डोळे असे असतात, तो एक राक्षस असतो. आणि एक मायावी राक्षस असतो जो अतिशय सिंपल दिसतो, पण एका क्षणी त्याच्या डोक्यातून असं काहीतरी येतं, किंवा सुळेच दिसतात वगैरे, तो असा एकदम, किंवा त्याच्या वागण्यातून दिसतो. तर हा विलन जास्त आवडतो मला. म्हणजे नसीरुद्दीन शहाने एका फिल्ममध्ये एक विलन केला आहे, तर तो त्यांनी फोटो काढलेले असतात नको त्या अवस्थेतले त्या ह्याचे, आणि तो फुलांचा गुच्छ घेऊन येतो, मला वाटतं बेजुबान का अशी काहीतरी फिल्ममध्ये, तो फुलांचा गुच्छ देतो आणि फोटोग्राफ देतो, म्हणते तुमचे फोटो काढलेत म्हणतो असं. तो हा विलन जास्त त्रासदायक असतो ना, तर असा विलन त्याच्यातला होता तो, की तो लॉजिकली करेक्ट आहे. आणि तो जो दुसरा रोल होता भाच्या खोटे, तो इमॅजिनरी कॅरेक्टर होता, ते विनयच्या डोक्यातलं होतं. पण तो करताना सुद्धा पण मग मी म्हटलं की म्हणजे मी अटच घातली होती विनयला की मला
आलटून पालटून रोल असेल तर मी करीन, नाही तर मी करणारच नाही. मी आणि संजयचं दीपस्तंभ माझ्या डोक्यात आलेली कल्पना आहे. बरं ते कुठेतरी ऑथेल्लो जो तिकडचं ऐकलेलं, लॉरेन्स ऑलिव्हे आणि हे आलटून पालटून रोल करतात वगैरे, ते डोक्यात होतं वगैरे. मग आत्मकथामध्ये सुहास जोशी आणि ज्योती सुभाष चंद्रांनी 100व्या प्रयोगानंतर इंटरचेंज रोल केले, पण हे आम्ही पहिल्या प्रयोगापासून केले. तर ते दोन्ही तालमी सुरू झाल्या. सुकन्या कुलकर्णी, सुजाता देशमुख, आम्ही दोघं आलटून पालटून. लोकांना आधी पचायलाच वेळ लागले. आलटून पालटून काय काय करणार तुम्ही, कोणतरी एक काहीतरी करा ना, कशाला आलटून पालटून करताय, इथपासूनच सगळं सुरू होतं. RMMS ला तालमी चालायच्या, राष्ट्रीय मिल मजदूर संघात तालमी सुरू झाल्या. पहिल्यांदा वाचनात असतो आपण, तेव्हा ते ठीक असतं, समोर स्क्रिप्ट आहे त्यामुळे याच्याबरोबर वाचलं त्याच्याबरोबर वाचलं. स्टँडिंग सुरू झाल्यानंतर जेव्हा रफ बसायला लागले सीन, तिथे सुकन्याचा प्रॉब्लेम व्हायला लागला. होणार साहजिक, कारण मी वेगळ्या प्रकारे बोलणार, म्हणजे ढाचा तोच होता, मुवमेंट त्याच होत्या, एंट्री एक्झिट्स वगैरे ते सगळं तेच होतं, पण प्रत्येकजण वेगळ्या प्रकारे करणार. ते म्हणतात माझे टायमिंग चुकतायत, वेगळं बदलत आहे, मला जरा त्रासदायक होत आहे, आणि तालीम थांबली. ते म्हणजे नाही रे, तुम्ही असं नका करू, तुम्ही एक काय ते ठरवा. म्हटलं मी मेन आपलं हे होतोय. आणि मला अजून आठवत आहे, मी एक गेम खेळला. आम्ही जेवायला बसलो होतो सगळे, बाळ कर्वे, मंदा देसाई, देविका देशपांडे, सुकन्या, मी, संजय, सगळे बसलो, शुभांगी जोशी. आणि माझ्या डोक्यात काय किडा आला. म्हटलं सुकन्या तू असा काय विचार करतेस की आम्हीच दोघं इंटरचेंज करतोय रोल. म्हणजे काय तुम्हीच करतात. म्हटलं नाही ना, तुम्ही सगळेच जण म्हटलं 2 रोल करतात ना. म्हणजे म्हटलं एकदा तू माझ्याबरोबरची सुकन्या करतेस किंवा सुजाता देशमुख करतेस आणि एकदा त्याच्याबरोबरची करतेस. सो दीज आर 2 डिफरंट रोल्स. आयला हो रे. म्हटलं मग असं ट्रीट करून बघ ना, मजा येईल तुला. गेम. आणि सगळ्यांनाच ते आवडलं. आयला हो. बरं, सगळ्यात जास्त सीन होते सुकन्या बरोबर, त्याच्या खालोखाल बाळ कर्वे आणि यांच्याबरोबर. आणि आम्ही तशी तालीम सुरू केल्यावर सगळं चित्र बदललं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मी कास झालो भाच्यासाठी. पहिला प्रयोग मी लेले केला आणि मग 1, 3, 5, 7 या क्रमाने आम्ही करत गेलो. आणि ती गंमत होती. इट वॉज थिएट्रिकल फन. आणि सगळ्यात गंमत मग आम्ही 100व्या प्रयोगाला आम्ही 3 स्टेजवर आलो असे, विनय, मी आणि संजय. आणि आम्ही प्रेक्षकांना विचारलं की तुम्ही सांगा आज कुठला रोल कोणी करायचा. आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तो शो केला. त्याच्यापेक्षा हाईट सांगतो मग तुला, आता थोडंसं त्याच्या मागे जातो. संगीत नाटकात वन्स मोर असतो, गाण्याला वन्स मोर मिळतो. गद्य नाटकात वन्स मोर नाही मिळत, बरोबर. मी एकदा गोव्याला गेलो होतो, कला अकादमीला आमचा प्रयोग होता, आणि ओपन थिएटर जे आहे ना बाजूला, तिथे तियात्रा चालू होतं. तर तियात्रा बघायला मी असं उभं राहिलो. त्यातला एक हिरो आला, तो कधी वाक्य घेतलं नाही, हा शाबास दे फोकशी वर असं करून, आणि ऑर्केस्ट्रावर झांग वाजलं बिजलं, लोकांनी टाळ्या वाजवल्या, वन्स मोर, शिट्ट्या आल्या. तर तो चालत चालत मागे गेला, त्यांनी परत एंट्री घेतली. आणि मला ना आनंदही झाला आणि हेवाही वाटला. यार म्हटलं हा वन्स मोर घेतो यार, मी नाही घेऊ शकत असं मला तेव्हा डोक्यात खिट्टी गेली होती. यार वन्स मोर आपल्याला का मिळत नाही. नाही मिळत ना, गद्य नटाला वन्स मोर नाही मिळत, गाण्याला मिळतो. आणि गंमत सांगतो कशी विल पॉवर वर्क करते. आम्ही इंदोरला प्रयोग जे करायला लागतात, 3 प्रयोग करायला लागायचे तेव्हा. तर त्याच्या 3ऱ्या प्रयोगाला सानंद न्यासचा जो प्रयोग असतो त्याचा कोअर ग्रुप होता. 3ऱ्या प्रयोगाला जो पहिला ग्रुप, त्यांनी आम्हाला काय सांगितलं की आम्ही नाटक संपल्यानंतर तसेच थिएटरमध्ये बसून राहू, आणि शेवटचा सीन तुम्ही आत जा आणि कपडे बदला, आणि शेवटचा सीन आम्हाला पुन्हा रिव्हर्स कॉम्बिनेशन मध्ये करून दाखवा. यू गॉट द वन्स मोर. येस. आणि काय ती मजा. म्हणजे मग नाटक संपलं तरी लोक तसेच होते. आम्ही आत गेलो, आम्ही कपडे बदलले, आणि मग मी भाच्या होतो तर मी लेले झालो, तो हे झाला, आणि सीन करून दाखवला. कुठल्याही ऍक्टरचं एक सगळ्यात महत्वाचं भांडवल म्हणजे त्याचा आवाज, त्याचं शरीर. तर वेगवेगळ्या भूमिकांसाठी वापरलेले वेगवेगळे आवाज किंवा आवाजाच्या माध्यमातून केलेले काही प्रयोग सांगू शकाल का? जाणीवपूर्वक नाही, मग अशी मी म्हटलं तसं. आवाज माझ्या मते शास्त्रीयदृष्ट्या जो काही येतो तुमच्याकडे जीन्समधून आणि याच्यामधून शरीरशास्त्रदृष्ट्या तोच असतो. त्याच्यात फार काही बदल तुम्ही करू शकता असं नाही वाटत मला. गायनातच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायचं झालं तर ते बदल करता येतात रियाजानी, किंवा काय म्हणूया आपण व्हॉइस थेरपीनी म्हणा, किंवा काही विशिष्ट व्यायामांनी, श्वासाच्या. डेफिनेटली ते आहे सगळा तो शास्त्रीय प्रकार आहे. मी त्यातला काही केला नाही खरं तर. जो काय आवाज आहे तो मला मिळालेला आहे. आवाज मधले 2 जे प्रकार आहेत, पिच आणि व्हॉल्यूम, म्हणजे पट्टी आणि थ्रो म्हणूया. म्हणजे वरती जाणारीच पट्टी, आणि मी जर काय आता असं बोलतोय आणि असा बोलतोय थ्रो आहे.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मला काय सांगायचं नावाचं नाटक होतं, रिप्लेसमेंट करत होतो काशीनाथ घाणेकरांबरोबर, डॉक्टर काशीनाथ आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरांबरोबर केलेले शेवटचे 25 प्रयोग. ते माझे मित्र झाले त्या नाटकामुळे. हा माझा खूप मोठा भाग्य समजतो मी. त्यात सुधा करमरकर, पणशीकर आणि घाणेकर, मी घाणेकरांच्या लहान भावाचं काम करायचो. नवीन होतो अगदी. आणि आधीच्या सीनला माझं आणि पणशीकरांचं भांडण झालंय, माझ्या वडिलांचं. आणि नेक्स्ट सीनला वहिनीबरोबर मी बोलतो. वहिनीचा मी खूप लाडका आहे, सुधा करमरकरांचा. त्या एंट्रीच्या आधी मला दरवेळी सांगायच्या, गिरीश आवाज लाव, आवाज लाव. मला कळायचं नाही. म्हटलं मी नाराज आहे, मला वडिलांशी भांडण झालेलं आहे आणि मी आवाज कसा लावीन. सो त्यांना थ्रो म्हणायचं होतं आणि मी पट्टी समजायचो. हा घोळ जायला काही वर्ष लागतात. म्हणजे 5 परीक्षकांसाठी नाटक करणं इज डिफरंट आणि 1000 प्रेक्षकांसाठी नाटक करणं इज डिफरंट. तुमचा आवाज तुम्ही थिएटरमध्ये ज्या ठिकाणी प्रयोग करतात त्या स्टेजवर तुम्ही आल्यानंतर पहिलं वाक्य जेव्हा बोलता तेव्हा तुम्हाला पटकन काय ते असतील आपले सेन्सेस, त्याचा जो काय तो परावर्तित होऊन तुमच्या कानात येऊन त्याचे काय संकेत तुमच्या स्वरयंत्राकडे जात असतील आणि तुम्ही तो व्हॉल्यूम कसा करेक्ट. म्हणजे आता मी बोलताना असं नाही बोलणार ना, असं कशाला बोलेन मी. मला तो अंदाज आला की मी काय पट्टीत बोलायला पाहिजे. सो तो जो अंदाज आहे ना, तो कुठेही लिहिलेला नाही असं मला वाटतं. तो सराव आहे. तर तो यायला वेळ लागतो. म्हणजे तुमच्या एंट्रीच्या आधी, नाटक सुरू व्हायच्या पण आधी खरं तर तुम्ही विंगेत जायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला तिथे काय तुम्ही बोलता त्याचं एकंदर तिथलं एन्व्हायरमेंट काय आहे, तिथे हवेत किती धूळ आहे, तिथली हवा कितपत थंड आहे, कितपत गरम आहे, त्या हवेत तुम्हाला एकदम आला तर शिंका पण येऊ शकते. ॲक्वेंटन्स ज्याला म्हणतो, की त्या जागेशी तुम्ही सवयीचे झाला पाहिजेत, शरीरदृष्ट्या, श्वासदृष्ट्या आणि कानदृष्ट्या पण. म्हणजे इतर लोक काय बोलतायत त्याचं पण तुला कळलं. आधीचे लोक तुझे स्टेजवर आहेत, तू बाहेर आहेस विंगीत, ते काय पट्टीत बोलतायत आणि मी काय पट्टीत आता बोलायला पाहिजे. माझं गेल्यानंतर काय वाक्य आहे. मी जर का गेल्यानंतर माझं सगळ्यांना गप्प करण्याचं ओरडून असेल तर ते डिफरंट आहे. पण मी जर का नॉर्मल जाणं असेल तर ते काय असेल हे कुठेच लिहिलेलं नाही आहे की ते किती काय डेसिबलमध्ये मोजतो आपण साऊंड, तर ते किती डेसिबल पाहिजे किंवा काय पाहिजे नाही करता येत. इट्स ऑल एक्सपिरियन्स. सो हा घोळ जायला वेळ लागतो की स्पर्धेतून व्यावसायिकला यायला. तो जो वनअप आहे प्रकार, की मला सगळे म्हणतात की तुम्ही नाटकात काम करताय असं वाटत नाही, तुम्ही सहज करता. सो मे बी ती माझी स्टाईल असेल. मला स्वतःला असं वाटतं की आवाजापेक्षा आवाजाच्या क्वालिटीपेक्षा माझं विधान कदाचित चुकीचं असेल सुद्धा, पण मला जे वाटलं आत्तापर्यंत असं की आवाजाच्या क्वालिटीपेक्षा तुमच्या आवाजाचा थ्रो, रीच ज्याला म्हणूया आपण, तो त्याचा व्हॉल्यूम आणि तुमच्या उच्चारांमधली स्पष्टता जास्त महत्वाची आहे असं मला वाटतं. कारण असं की थिएटरमध्ये 4थ्या-5व्या रांगेच्या मागे तुमच्या फिगर्स एवढ्या एवढ्या दिसायला लागतात. शेवटच्या रांगेतून तुम्ही अक्षरशः एवढे दिसता आणि फक्त पोचतं तिथपर्यंत आवाज आणि उच्चारच. तर तो आवाज जर का व्यवस्थित पोचत असेल आणि त्याला जर व्यवस्थित सगळं कळत असेल तर त्याचा 75% आनंद तो मिळवतो प्रेक्षक. मग त्याला एवढीशी फिगर दिसली तरी चालते. आणि जर का चुकीची ध्वनी व्यवस्था, थिएटरच्या चुकीच्या गोष्टींमुळे, पंख्याच्या आवाजांमुळे, या 2 गोष्टींमधली एक गोष्ट ही इतकी महत्वाची आहे जी आवाज ही जर का थोडीशी जरी करप्ट झाली तरी तो प्रेक्षक मग वैतागतो. त्याला दिसलं नाही नीट तरी चालेल पण त्याला ऐकू यावं लागतं. आपण इमॅजिन करून पहा की आपल्याला जर का मागचं तिकीट मिळालंय किंवा माझ्याकडे पैसे नाहीत, मी मागून बघतोय पण मला ऐकू येतंय, मला कंटेंट कळतोय, तर ते कंटेंट कळणं महत्वाचं. मग कंटेंट आपण असा विचार करू कशामुळे कळतो, तर स्पष्ट आवाजामुळे आणि स्पष्ट उच्चारांमुळे. अगदी. आणि मग मला असं वाटतं की मी जेव्हा जेव्हा यंगस्टर्सशी बोलतो, काही गप्पा मारायला जातो किंवा त्याला सांगतो, त्यांना मी हेच सांगतो की भाषा कुठलीही शुद्ध अशुद्ध नसते. ऑन द कॉन्ट्री मला असं वाटतं की ज्या त्या मातीतल्या, ज्या त्या
भाषांचे हेल आणि त्याच्या लहेजा. वेगवेगळ्या लहजा किंवा जे काय म्हणू आपण त्याला फ्लेवर आहे तो जास्त इंटरेस्टिंग आहे प्राकृत भाषेपेक्षा. प्राकृत भाषा खूप रिजिड असते. प्राकृत भाषा काहीही स्वीकृती घेत नाही, दुसऱ्या गोष्टी घेत नाही, ती ऍब्सॉर्बंट नसते ती. आणि जी रिजनल लँग्वेज असते ना ती भयंकर फ्लेक्झिबल असते, फ्लुइड ती पटकन बदलते, ती एखादा शब्द घेते. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मध्ये मराठी भाषा दिनाला एलकुंचवारांनी खूप छान उदाहरण दिलं होतं की ग्रामीण आमच्या ते म्हणाले की आमच्या याच्यामध्ये मोबाईलला कांशा नावाचा एक शब्द त्या भाषेने घेतला. कांशा किंवा त्यांनी लाऊड स्पीकरला बोंबल्या हा शब्द घेतला त्या लँग्वेजनी. तसं प्राकृत भाषा घेत नाही. प्राकृत भाषा लगेच त्याला लाऊड स्पीकर असं म्हणते आणि लगेच त्याच्यावर टीका होते. मराठी शब्द वापरा, इंग्लिश काय वापरताय, मग ध्वनिक्षेपक, मग काही शब्दांना टेबलला सापडतच नाही, मेज, मग शर्टला काय म्हणणार, मनीला, मग पॅन्टला काय म्हणणार, विजार, असं ते होऊन बसतं. तर रिजिडिटी येते. त्याच्याऐवजी ग्रामीण भाषा जी तर ती जी भाषा आहे त्या भाषेला जो आहे लहजा आहे, जसं तो बाच्या कोट्यामध्ये मी वापरला, मग त्याच्यात स्पष्टता असेल आणि उच्चार. मुख्य मला असं वाटतं की आपल्या संस्कृत भाषेतले किंवा त्याची डायरेक्ट पिल्लू म्हणूया आपण मराठी, त्यातले जे उच्चार आहेत ते जर उच्चार तुम्ही नीट तपासलेत आणि ते स्तोत्रासारखे म्हटलेत तर त्याच्या पलीकडे काही राहतच नाही. म्हणजे बाराखडीमधले जे काय उच्चार आहेत सगळे, म्हणजे ते एकाआड एक इतकी खरं तर छान त्याची मांडणी आणि शेवटचं अनुनासिक आणि मग ॲडिशनल जी काय आहेत ती व्यंजनं, तर ती व्यंजनं एकदा तुम्ही जर का तुम्हाला उच्चारता आली तर जसं एखादा म्हणजे जर का पर्टिक्युलरली मला जॅव्हलिन थ्रो करायचा आहे तर मी ह्या आणि ह्या भागाच्या मसल्सना व्यायाम देईन आणि त्याचा सराव करीन. तर जास्तीत जास्त माझा तो कसा फोर्स लागेल ह्याच्याकडे माझा भर असेल, त्याच्यावरच मी सातत्याने करेन. तर हे आहे काय शेवटी एवढंसं एक कंठ, तालू, दात, ओठ आणि जीभ, संपला विषय. आणि याच्यातून तयार होणारी ध्वनी, तर त्याचा जर तुम्ही अभ्यास केलात ना तर मग ते कुठेही आलं पटकन. जसं तुम्ही मातृभाषा मराठी असल्यामुळे पटपट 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 तुम्हाला कळत पण नाही तुम्ही क्रियापद कधी त्याचं रूप काय वापरलं, कसं बोललात. इंग्लिश बोलायला लागेल तर तुम्ही विचार करायला लागता की याचं रूप हे आहे का, मी हा काळ बरोबर वापरला का, टेन्स बरोबर वापरला, ॲक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, मी वापरलं ते रूप बरोबर आहे का, मग समोरचा काय म्हणेल चुकीचं वापरलंय का, हे मराठीत तुम्हाला विचार पण येत नाही, इतका भारभर बरोबर बरोबर मी बोलतोय. तर ते भाषेच्या बाबतीत पण तसंच आहे. ते जर का तसं गेलं तर तो फ्लो लोकांना आवडायला लागतो आणि ते लोक मग गाण्यासारखे एन्जॉय करतात असं मला वाटतं. तर त्यात आवाज महत्त्वाचा नसतो असं मला वाटतं, त्याची पोच आणि त्याची स्पष्टता असं मला वाटतं. आणि तीच मी वापरली, त्याच्याबद्दलच मला कॉम्प्लिमेंट्स दरवेळी मिळाल्या की तुमचा आवाज ऐकायला बरा वाटतो, तुम्ही बोलता ते बरं वाटतं. कारण शक्यतोवर जास्त प्राकृत न बोलावं असं मला वाटतं, कारण ते हार्श वाटतं जरा. संवादांकडे येते मी गिरीश सर, की समोर संवाद आल्यानंतर अप्रोच कसं करता तुम्ही एक ऍक्टर म्हणून त्या भूमिकेच्या दृष्टिकोनातून? परत एकदा फार कठीण नको करूया. ओके. जर का संवाद काही वेगळ्या प्रकारच्या भाषेचं म्हणजे भाषेतल्या प्रकाराचं काही डिमांड करत असेल तर तो हेल खरं तर कळला पाहिजे. कुठले शब्द कसे तिकडे उच्चारतात ते बघून घेतलं की ते सोपं होतं. मला असं वाटतं की प्रत्येक वाक्यामध्ये जसं राक्षसाचा प्राण एखाद्या त्याच्या अंगठ्यात वगैरे असायचं, लहानपणी वाचलं ना आपण, तसं त्या वाक्याचा प्राण एखाद्या शब्दात असतो. तो शब्द तुम्हाला सापडावा लागतो की जर परफेक्ट बसला तर चुकचुक येते, परफेक्ट बसला तर टाळी येते, परफेक्ट बसला तरच ते येतो रिस्पॉन्स किंवा हा असं येतो. आला तर रात्रीचं जेवण जातं, नाही आला नाही जात, अस्वस्थ तो येईपर्यंत. आणि तोच पुन्हा या माध्यमाचा प्लस पॉईंट आहे की प्रयोगशीलता, जे तुला शॉर्टला मिळत नाही. ते 4-5 वेळा वाक्य वाचलं. नॉर्मली आपली प्रोसेस कशी आहे, 5 वेळा एखादं वाक्य बोललात ना तुम्ही तर ते पाठ होतं. करून बघा, म्हणजे 5 वेळा एखादं वाक्य तुम्ही वाचलं की साधारण तुम्हाला ते पाठ होतं. आता संवादांची मालिका जर असेल, बरंच मोठं काहीतरी असेल, स्वगत ज्याला म्हणतो आपण, तर मला असं वाटतं की मी पहिल्यांदा काय करतो की मी त्याची गोष्ट लक्षात घेतो की काय म्हणायचं आहे, फ्लो लक्षात घेतो,
काय क्रमाने म्हणायचंय, त्याचा पेस म्हणूया आपण किंवा लय म्हणूया, ती लक्षात घेतो की हे काय पद्धतीने म्हणजे त्याची लय काय असणार आहे आणि नंतर गती काय असणार आहे, दोन्ही. हे करता करता हळूहळू ते तुमच्या डोक्यात बसायला लागतं. सोपी पद्धत आहे खूप, की त्याची गोष्ट लक्षात घेतली, मग त्याचं हे सगळ्या लक्षात घेतल्या, मग काही काही शब्द त्यातले असे असतात ना की ते शब्द वापरावेच लागतात असं लेखकाला आवश्यक असतं, काय कथानकानुसार किंवा समोरच्या पात्राच्या दृष्टीने किंवा काही असं जे असतं ते तुम्हाला घ्यायला लागतील. बाकीच्या ठिकाणी थोडं थोडं तुम्ही बदल करता चालू शकतो, जो लेखकाने तुम्हाला परवानगी दिली असेल तर. पण नसेल तर मग तुम्हाला तसंच करायला लागतं. पण ते होतं पाठ. ते पाठ नसतं ॲक्च्युली. पाठ आणि ह्याच्यात फरक असा असतो की समजा मला अथर्वशीर्ष पाठ आहे, पण मध्ये मी थांबलो तर मला परत पहिल्यापासून सुरुवात करायला लागते. दॅट इज पाठ. आणि हे कसं असतं माहिती आहे, हे येतं तुम्हाला आत्मसात केलं, यायला लागतं. मला येतं ते आता. सो तू कुठे तुम्ही थांबलात ना त्याच्या पुढे तुम्ही जाऊ शकता. त्यात पुन्हा गंमत काय, नाटकातली जी प्रोसेस आहे त्याच्यात तुम्ही महिन्याभरानंतर ते आठवू शकता. तुम्ही आठवतं, कारण ती प्रोसेस वेगळी आहे. शास्त्रीयदृष्ट्या मेंदू कसा बनवला आहे देवाने, निसर्गाने, खरंच अजून न्यूरोसर्जन्सचं म्हणे कोड आहे की काही भाग कवटी स्कल ओपन केल्यानंतर असं न्यूरोसर्जन्सनी सांगितलेलं आहे की काही भाग त्यातला काय करतो अजून काही कळलेलं नाही कोणाला. ते त्याला हात पण लावत नाहीत सर्जरी करताना. असं एक तिथे लोण्यासारखं किंवा असं एक ते आहे इथे काहीतरी ठेवलेलं आपल्या चिखलसारखं काहीतरी. तर ते कुठल्या कप्प्यात जातं आणि म्हणून ते महिन्याभरानंतर सुद्धा बाहेर येऊ शकतं रिकॉल दाबलं की. आणि सिरियलचा सीन तुम्ही वाचता तेव्हा खणखणीत पाठ म्हणता आणि दुसऱ्या क्षणी तुम्ही वाटवायला लागलं तर नाही आठवत तुम्हाला. तर ते कुठल्या कप्प्यात जातं वी डोंट नो. सो ही सगळी प्रोसेस तुम्हाला जेव्हा कळायला लागते तेव्हा हे संवाद पाठ करणं, डिलिव्हर करणं हे सोपं होत जातं. गिरीश सर, दिग्दर्शकाचं आणि अभिनेतेचं नातं हे फार महत्वाचं आहे. तर तुम्ही अनेक दिग्दर्शकांबरोबर कामं केली आहेत, तर त्यांच्या तालमीच्या वेळेला तुम्ही त्यांच्याकडनं काय गोष्टी शिकलायत, काय तुम्हाला मिळालं, त्याविषयी उदाहरणासहित सांगा ना. दिग्दर्शक आणि नटाचं नातं नवरा बायकोच्या नात्या इतकंच किंवा त्यापेक्षाही मला वाटतं खूप डेलिकेट नातं असतं. तुला माहीत मला माहीत मला असतं रिलेशन. ते व्यावसायिक नाटकांचं म्हणतोय मी. स्पर्धेतला दिग्दर्शक आणि नटाचं नातं खूप वेगळं असतं. तो फिजिकल ट्रेनर पण असतो, तो स्पीच थेरपिस्ट पण असतो, तो शिस्त लावणारा पण असतो, सगळंच असतं त्यात एकंदर सगळं. पण इथे आल्यानंतर कसं असतं की तुम्ही ॲव्हरेज काहीतरी करून आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला स्टेजवर चालायचं कसं, बोलायचं कसं, उठायचं कसं, चालायचं कसं, स्टेजचे भाग किती आणि तुम्हाला साधारणपणे पोझिशन्स कशा घ्यायच्या असतात किंवा कोणाच्या मागे कसं उभं राहायचं असतं किंवा काय करायचं नसतं, काय करायचं असतं हे माहीत असतं. त्यामुळे तेवढं काही दिग्दर्शक सांगत नाही. पण जे त्याला हवं आहे ते तो सांगतो आणि ते तुम्ही देताय की नाही ते बघतो. कंटाळा येऊन किंवा करता येत नाही पाहून ज्या क्षणी दिग्दर्शक करून दाखवायला उभा राहतो ना, तो क्षण फार वाईट असतो. जो माझ्यावर नाही आला, कधी फार कमी आला, नाहीच आला. मी स्पर्धेत असताना येतो तो बरेचदा. इकडे समोरून बघ, मग आपण इकडे बघू, समोरून बघ, असं ते जे असतं स्पर्धेत ते नसतं व्यावसायिकला. व्यावसायिकला तो सांगतो. आधी बोलतानाच्या तालमी होतात वगैरे, नंतर उभं राहतो आपण एक एक गोष्टी. पण ह्याच्यातल्या सुद्धा काही दिग्दर्शक, काही नट दिग्दर्शक माझ्या ह्याच्यात आले. म्हणजे विनय आपटे हा नट दिग्दर्शक होता. तो स्वतः ॲक्टर होता आणि दिग्दर्शक पण होता. अतिशय हुशार दिग्दर्शक होता. त्याला अतिशय रंगावृत्तीचा सेन्स होता. म्हणजे आपण स्क्रीन प्ले जसं स्क्रीनचा मांडतात ना, तसा नाटकाचा एक फ्लो काय असेल याचा सेन्स फार जबरदस्त होता त्याला, की कशानंतर काय जायला पाहिजे आणि ते कसं इफेक्टिव्ह होईल. त्याचं उत्तम उदाहरण कुसुम बनवलेले. शशिकांत निकते अतिशय हुशार देखणे दिग्दर्शक, लँग्वेजवर कमांड असलेले पहिलेच मला मिळाले. चंद्रकांत कुलकर्णी एक दिग्दर्शक मी पाहिला, की जे मला आठवतं ज्याचा त्याचा प्रश्न नावाचं नाटक त्याच्याबरोबर मी केलं, पहिलं माझं त्याच्याबरोबरचं नाटक.
आणि पहिल्या तालमीला, पहिल्या वाचनाला रवींद्र नाट्य मंदिरमध्ये वरच्या हॉलमध्ये आम्ही, शेवटची खोली होती अशी, त्यात आम्ही बसलो होतो. सगळ्यांच्या हातात पुस्तक होतं, म्हणजे स्क्रिप्ट होतं, वाचत बसलो होतो, वाचायला बसलो होतो आम्ही. आणि मी एक वाक्य बोललो आणि चंद्रकांत कुलकर्णी मला, गिरीश ते वाक्य तसं नसेल, पुन्हा वाच. आणि मी पुन्हा वाचलं तर तुम्हाला मी ते माझ्या पद्धतीने काहीतरी पटकन वाचून, मुद्दाम नव्हतं केलं मी, पण बदललं होतं. आणि तरी मला लक्षात आलं की त्याला पहिल्या वाचनाला पूर्ण नाटक पाठ होतं, पण त्याच्या आता स्क्रिप्ट नव्हतं. सो ही जी क्वालिटी आहे ना, ती तुम्हाला पहिल्याच दिवशी असं देते, रे बापरे, माझ्या दिग्दर्शकाला आज पहिल्या दिवशी नाटक पाठ आहे. प्रकाश बुद्धिसागर सारखा एक दिग्दर्शक मला खूप ग्रेट वाटतो या सगळ्यात, की प्रकाशनी सस्पेन्स पण केला, पॅरडी पण केली, कॉमेडी पण केलं, अत्र्यांची नाटकं पण केली. तू म्हणशील ते नाटक प्रकाशने केलं. त्याचा एक खूप फंडा होता, त्यांनी मला तो, मी लिहिलाही आहे चिवित्रामध्ये एका ठिकाणी, की तुम्ही जेव्हा केसाची काहीतरी स्टाईल तुम्हाला करायची आहे, किंवा बागेतलं एक झाड असतं, त्याला तुम्ही ससा किंवा फ्लॉवर पॉट असे आकार देता. तो आकार जर तुला द्यायचा असेल तर आधी तुला ते झाड पूर्ण वाढू द्यायला लागतं, किंवा केसाला जर का तुला विशिष्ट स्टाईल द्यायची असेल तर केस पूर्ण वाढू द्यायला लागतात. दॅन यू कॅन ट्रिम इट अँड शेप इट. सो तो ते नेहमी म्हणायचा की जेव्हा सुचत जातं कॉमेडी नाटकात किंवा कुठल्या नाटकात, आपण म्हणतो त्याला ॲडिशन्स, किंवा चांगल्या अर्थाने म्हणूया की कॉम्प्लिमेंटरी नाटकाच्या बाजूनी जाणाऱ्या काही गोष्टी ज्या सुचत जातात आपल्याला, ॲडिशनल. मी वाईट ॲडिशन्सबद्दल नाही म्हणत आहे, दुसऱ्याच्या खच्चीकरणासाठी घेतलेल्या ॲडिशन्स वगैरे नाही. तर त्या जेव्हा सुचत जातात तेव्हा प्रोसेस अशी असते ना की कोळसा लागतो आणि एखादा हिरा असतो, पण यू हॅव टू डिग. ते कोळसा खणायला लागतो तुला, मग तुलाच लक्षात येतं की हा कोळसा फेकून द्यायला पाहिजे आणि हा हिरा महत्त्वाचा आहे. सो तेव्हाच जर का मी थांबवलं की नको, तर ती प्रोसेस तिथे खुंटते, तो फ्लो थांबतो, आणि नंतर जो सापडणारा हिरा आहे तो सापडतच नाही. सो त्याचं असं म्हणणं होतं की ते वाढू दे, नाटक 3 तास झालं तर होऊ दे, ट्रिम करणं आपल्या हातात आहे. आणि नंतर स्वतः नटच सगळे सांगतात की नाही, हे मी नाही घेत, कारण त्यालाच कळतं की आपल्या इतर जागांपेक्षा ही जागा जरा कमकुवत आहे. तर ही प्रोसेस मला त्याच्याकडनं शिकता आली. किंवा दिलीप कोलटकर सारखा एक दिग्दर्शक होता, जो लाईट्स पण करायचा आणि उत्तम दिग्दर्शक पण होता. त्याला खूप उत्तम सेन्स होता, काय म्हणतो आपलं कंपोजिशन्सचा, आणि ते दिसेल कसं याचा. त्यांनी तो पहिल्यांदा प्रयोग दीपस्तंभमध्ये केला की लाईट्स अंबर टू ब्लू, ब्लू टू अंबर शिफ्ट होतात, आणि लोकांना डायरेक्ट कळतं की काल संध्याकाळ होती, रात्र झाली, आणि आता परत सकाळ आली आहे. सो हे त्यांनी पहिल्यांदा प्रयोग केला. मी आदल्या रात्री, उद्या निशाबा येणार आहेत, दाजीबा, त्यांना घ्यायला गाडी पाठव, आणि लाईट चेंज व्हायचे, आणि दुसऱ्या दिवशी वाक्य होतं की निशाबा आले असतील, त्यांना मी बोलवले म्हणून सांग. सो लोकांना कळलं. सो हे जे लोकांना, मला असं वाटतं की प्रगल्भ करण्याचं किंवा अवेअर करण्याचं, सजग करण्याचं काम या दिग्दर्शकांनी केलं. म्हणजे मला नेहमी वाटतं की हे जे दिग्दर्शक आहेत, म्हणजे नेपथ्यकार आहेत आणि दिग्दर्शक आहेत, म्हणजे चंद्रकांत कुलकर्णी असेल, विजय केंकरे असेल, आणि नितीन नेरुरकर सारखा नेपथ्यकार, प्रदीप मुळे सारखा नेपथ्यकार, किंवा राजन भिसे सारखा नेपथ्यकार, यांनी चेंज केलं सगळं. तुमचा नागपूरपासून सुरू झालेला प्रवास आणि 20,000 प्रयोग आपण पकडूया, जे शोधायला निघालं होतं ते सापडले असं वाटतं का? मला काय आठवतं माहिती आहे, अण्णा कोठावळे नावाचे एक निर्माते आहेत, म्हणजे पुण्याला, तुला माहीत असेल. त्यांनी एक 4 दिवस सासूचे काय अशा टाईपचं एक नाटक केलं होतं. बरी ते नाटक खूप चाललं, बाकीची नाटकं पडली त्यांची. हे उदाहरण आम्ही आमच्या एका नाटकात घेतलं होतं अभिनेत्रीमध्ये. त्यांना कोणतरी विचारलं की तुम्हाला दरवेळी लॉस होतो, हे होतं, तुम्ही परत परत नाटक का करता हो? तर ते काय म्हणाले असतील, ते म्हणाले माझं पाकिट ना बालगंधर्वाच्या समोर हरवलंय म्हणे, मी तिथेच शोधणार ना. व्हेरी सिम्पल. सो ही जी गोष्ट आहे ना, मला इथेच सर्वाइव्ह व्हायचं आहे. म्हणजे दीपस्तंभाच्या आधी 5 वर्षानंतर मला परत जायची वेळ आली होती, आणि दॅट वॉज लाईक, मी परत जाणार, भिंतीवर माझं सर्टिफिकेट टांगणार, प्रॅक्टिस सुरू करणार, आणि लोक म्हणणार हे गेला होता, आला परत. सो तो डिफीट जो आहे ना, तो म्हणजे सुसाईडपेक्षा वाईट आहे. खाला नाही तशी वेळ येऊ नये शत्रूवर सुद्धा, असं ते आहे की मला असं वाटतं. मी संजय सुरकरला बोलून दाखवलं होतं, म्हटलं नाही यार, म्हटलं जातो आता काय, आणि दीपस्तंभ मिळाला, आणि तो टर्निंग पॉईंट होता. तिथून मग मला मागे बघायला लागलं नाही सुदैवानी. पण ते जे कॉज आहे तुमचं, की ज्यासाठी तुम्ही आलात, की नाही इथेच माझं आहे काय आहे ते, मग त्यासाठी काही पण उपासमार करू चला, तर ते सगळं
तेव्हा फुलफिल होतं. किंवा पणशीकरांनी जेव्हा तुम्ही नव्हेचा प्रयोग पाहिला, मला ज्या स्टेजवर मी पहिला व्यावसायिक प्रयोग केला त्या स्टेजवर इमॅजिन पणशीकर बसलेत, माझ्या बाजूला एक खुर्ची आहे त्याच्यावर मी बसलोय. नाट्यसंपदा प्रतिष्ठाननी तुम्ही नव्हेचा प्रयोग लावलेला आहे शिवाजी रंगमंदिरामध्ये आणि पणशीकर सांगतात की आता यापुढे हा माझा रोल करेल. सो इट्स लाईक सगळे तेव्हाचे काम करणारे पणशीकरांचे सगळे नातेवाईक समोर बसले आहेत, मी प्रयोग करतोय आणि प्रयोग संपल्यानंतर ते आत येतात आणि मला म्हणतात की राधेश्याम महाराजचा सीन माझ्यापेक्षा चांगला केला असं. सो लाईक ह्याच्यापेक्षा काय अवॉर्ड पाहिजे तुला. सो तिथे म्हणजे मगाचा जो होता की सॅटिस्फॅक्शन, म्हणजे वाळाचिरेमध्ये एक वाक्य आहे की तो म्हणतो की यश म्हणजे भसा भसा पैसा का, तर नाही, यश इज समथिंग डिफरंट. इलकुंचवाराचं खूप सुंदर वाक्य आहे की तो म्हणतो की काय तुम्ही म्हणताय पैसा पैसा, यश म्हणजे काय भसा भसा पैसा नाही. सो या गोष्टी तुम्हाला मॉरली खूप काहीतरी देऊन जातात. गिरीश सर, कलाकार म्हणून जगताना माणूस म्हणून काय मिळालं? मी रवी बापटांचं एक पुस्तक वाचलं, वॉर्ड नंबर 5 नावाचं, आणि त्याच्या आधी मला त्या गोष्टी माहिती, पण ते निमित्त ठरली गोष्ट. त्यांच्या नावाने काही मोठ्या आतड्याच्या सर्जरीची मेथड आहे, म्हणजे बापट स्टिच त्याला म्हणतात, त्यांनी शोधून काढलेली, इन्व्हेंट केलेली. ते पुस्तक वाचताना मला लक्षात आलं की मी जे हे क्षेत्र निवडलं ह्यात मी माझी पद्धत तयार केली का. मी ट्रेंड म्हणत नाही, खूप मोठा शब्द आहे, म्हणून मी कशी स्टाईल पण मला म्हटलं की नाही, स्टाईल बिल नाही, माझी पद्धत, माझी ढब, माझी काय म्हणूया आपण, तरीका, काम करण्याचा एक वे काय, म्हणजे काय देत. आता कुसुम मनोहर म्हटलं की तुम्हाला की तुम्ही ते नाटक आठवतं, किंवा ज्याचा त्याचा प्रश्न असेल ते नाटक आठवतं. अजून काही नाटकं असतील ज्याच्यामुळे मी आठवतो, मी बाय सवारी, मी तुला सांगितलं की ते नाटक लोकांना अजून आठवतं. तर हे मी करू शकलो असतो का. तर ते जे तू आत्ता प्रश्न विचारलास की काय मिळालं, मूल्यमापन काय कराल, हे मिळालं की दीज आर माय क्रिएशन्स, ही माझी चित्र आहेत, मी माझ्या यथाशक्ती यथामती काढलेली चित्र आहेत, ती पोर्ट्रे केली आहेत, लोकांसमोर ठेवली आहेत, लोकांच्या अजून स्मरणात आहेत, लोक अजून आठवतात. सो ही माझी काय म्हणा अचीवमेंट म्हणूया, फार मोठे शब्द आहेत, मला नेहमी हे शब्द वापरले की फार मोठे वाटतात ते, की काय मिळवलं, हे मिळवलं असं वाटतं मला. जे काय होतं ते समाधान मिळालं खूप, जे केलं ते करेक्ट झालं, माझ्या दिग्दर्शकाला सगळ्यात आधी आवडलं, माझ्या को ॲक्टर्सना आवडलं, मग प्रेक्षकांना आवडलं, वारंवार बघायला. म्हणजे ज्या नाटकाला तुम्हाला रिपीट ऑडियन्स यायला लागतो ना, तिथे तुम्हाला खूप आनंद होतो की माझं नाटक लोकांनी 7-8 वेळा बघितलं आहे. तर ती उपलब्धी आहे किंवा ते मिळवणं आहे तुमचं. काही गोष्टींपासून मुकलो. वन्स यू आर इन दिस प्रोफेशन तुम्हाला काही गोष्टी कमिटमेंट म्हणून पाळायला लागतात, काही गोष्टी तुम्हाला अटेंड करता येत नाहीत, घरची काही गोष्टी असतात त्या देता येत नाहीत, पर्टिक्युलर वेळी पर्टिक्युलर ठिकाणी हजर राहता येत नाही, लोकांची जी सुट्टी असते तो तुमच्या कामाचा दिवस असतो, शनिवार रविवार लोक घरी असले की आम्ही नाटकाला जातो, आमच्या वेळा वेगळ्या असतात. पण वन्स यू आर इन दिस प्रोफेशन, म्हणजे जे आवडणं, मग अशी एक वाक्य सांगितलं की जर तुमचा छंद तुमच्या उपजीविकेचं साधन झालं की मग त्यात थकवा येत नाही. 72 तास काम करून सुद्धा थकवा येत नाही, की ते वेगळं सर्कल बनतं. म्हणजे तुमचा थकवा हे तुमचं रिलॅक्सेशन होतं आणि त्या रिलॅक्सेशन मधून मिळणारी एनर्जी तुम्हाला पुन्हा काम करायला देते. म्हणजे एक्झॅक्टली विशसच्या उलटं सर्कल ते तुम्हाला ते रिव्हर्स एनर्जी द्यायला लागतं. आय एम हॅपी, म्हणजे त्याच्याबद्दल मी आनंदी आहे खूप. आणि दॅट्स ऑल. मजा. थँक्यू गिरीश सर, अँड ऑलवेज बी हॅपी. येस, आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेतच. आणि खूप सुंदर मनमोकळं बोललात आणि ऐकत राहावं असं बोललात. थँक्यू.